पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे पूर्ण हातावर कशी डिझाईन काढायची तुम्हाला समजेल. अशाच नवीन डिझाईन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन डिझाईनसह. तोपर्यंत सराव करा, क्रिएटिव्ह राहा आणि सुंदर दिसा. डिझाईन तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.